वैशाली वैशाली ब्लॉक मध्ये सर्वांचं स्वागत करते. अजू अजू हाय हाय. आज अजू पण सुट्टी तर आलेला आहे, तर त्याला पण स्नॅक्स कोणतेही खायला आवडतो म्हणून आलेला आहे. तो म्हणाला आज मी पण रेसिपीला असणार आहे. तर स्नॅक्स म्हटलं की कोणतंही स्नॅक्स खायला सगळेच तयार असतात, लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सर्वच तयार असतात. चपाती भाजी म्हटली की कोणाला आवडत नाही, पण स्नॅक्स कोणत्याही वेळेला अगदी रात्री 12 वाजता सुद्धा खायला सगळेच तयार असतात. तर मला वाटलं आपण त्यातलाच एक प्रकार करूया. तर मी आज एक पिझ्झा पफ करणार आहे, तर त्याच्यासाठी आपण काय काय साहित्य लागतं ते बघूया. एकदम सोपं घरातलं वस्तूंपासून बनलेलं असा हा एक चांगला चमचमीत पदार्थ आहे. तर बघूया काय लागतं साहित्य. तर त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला ही शिमला मिरची आहे, 1-2 आहेत छोट्या, त्या मी घेतल्यात कापून. गाजर आहे 1, हे स्वीट कॉर्न आहे. नंतर कांदा आहे. तुम्हाला आणखीन कोणत्या भाज्या हव्या असतील तर तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर लसूण घेतल्यात, 5-6 पाकळ्या बारीक कापून घेतल्यात. ही चीज आहे, हे चिली फ्लेक्स, ओरिगॅनो आणि काळी मिरीची पूड आहे. नंतर हे 2 वाट्या या गव्हाचं पीठ आहे. त्याच्यानंतर मीठ, तेल लागणार आहे आपल्याला. त्याच्यानंतर सॉस आहे, टोमॅटो सॉस. नंतर रेड चिली सॉस, पिझ्झा आणि पास्ता सॉस आहे. तर आपण सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण भाज्या, ते जे सारण आहे ते आपण पहिलं बनवून घेऊया. काही जास्त लागत नाही आणि लगेच होतो. मिक्स करायचे. अदू ये, अदू आपल्याला आता हे बनवायचे सारण. त्या दिवशी जसं आपण सारण बनवलं होतं तसं आपल्याला एक एक आता भाज्या त्या फ्राय करून घ्यायचे आहे. आता मी तेल हे तापत ठेवलंय आणि हे गव्हाचं पीठ नंतर मळायचंय आपल्याला. ते खायचंय. हे चीज आपल्याला त्याच्यात टाकायचंय. खायचंय म्हणजे त्याच्यात टाकून खायचंय. आता नाही खायचं, तू आधी खाल्लं असं त्याच्यात कसं टाकणार. अदूला ही चीज खायची घाय जास्त झालेली आहे, तर म्हटलं त्याच्यात आपण टाकून मग करूया. तर आपलं तेल तापलेलं आहे, तर आता मी याच्यामध्ये त्याची लसूण टाकणार आहे. लसूण एकदम छान लागतं याच्यामध्ये, तर नक्की टाका लसूण बारीक करून. लसूण आणि आल्याची पेस्ट किंवा नुसत्या लसणीची पेस्ट जरी टाकलीत तरी चालेल. तर मी ही बारीक करून टाकली आहे. जरा थोडीशी सॉफ्ट होऊ दे, नरम होऊ दे, मग आपण त्याच्यावर कांदा टाकू. मुलांच्या पार्ट्यांना चहाबरोबर नाश्ता एकदम खूपच खूपच म्हणजे खूपच छान आहे खाण्यासारखा. अदूला आमच्या खूप आवडेल. अदू आता खायचं आहे आपल्याला, खाऊया ना. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही गव्हाचं पीठ किंवा मैदा दोनापैकी कोणतंही वापरू शकता. आणि गव्हाचं पीठ आपल्याकडे नेहमीच असतं, त्याच्यामुळे काही प्रश्न नाही. मैदा कधी कधी आपल्याकडे नसतो. तर आता आपण ह्याच्यात कांदा टाकूया. भाज्या अशा नरम करून घ्यायच्या. आपल्याला काही शिजवायचे जास्त नाही आहे, थोड्या शिजवायच्या आहेत भाज्या. लसणीचा खूप छान वास येतोय, तर त्याच्यावर कांदा चांगला नरम करून घेऊया. आणि जास्त पण नाही लागत, एकच कांदा हा मी घेतलाय आपण. आता आपण ह्याच्यामध्ये शिमला मिरची टाकून घेऊया. वेगवेगळ्या भाज्या तुम्ही टाकू शकता असं काही नाही, मटार वगैरे सुद्धा टाकू शकता आवडत असेल तर. हे जरा परतून घेऊया. आणि मुलांना पण मग भाज्या तेवढ्याच मुलांनी खाल्ल्यासारखं पण होतं. अजून तू सगळ्या भाज्या खातोस ना, आता खायला लागलास ना. ह्याच्यातून सगळ्या भाज्या मुलांच्या पोटात जातात आपोआप. हो ना, सांगायचंच नाही रोज कसं बनवणार भाजी पण खायची. आता शिमला मिरची परतून झालेली आहे. आता गाजर टाकते. गाजर हे बारीक कापून पण टाकलं तरी चालेल. हे जरा परतून घ्या. नाही म्हणणार भाज्या नाही उलट, त्याच्यात काही पाणी नाही, आता पाणी सुकून जाणार. ते परतून घेतल्यावर
टेस्ट येते ना एकदम छान। कॉर्न पण टाकून घेते। थोड़ मीठ पण टाकून घेते। थोड़े अर्धा कच्चे असे आहेत तेव्हा जरा मीठ टाकून घेते। चवी प्रमाणे मीठ टाका। थोडंसं शिजू दे, त्याच्यानंतर मग आपल्याला सगळे सॉस टाकायचे। आपल्याला हवं तसं जास्त पाहिजे असेल तर जास्त प्रमाणे घ्या, कमी हवं असेल तर कमी घ्या। जसं गरम झालं तर मी आता हे झाकण जरा ठेवलं होतं वाफेसाठी, बघूया आपण। तर ह्याच्यात आपण आता हे टाकूया, काय काळी मिरीची पूड, काळी मिरची, चिली फ्लेक्स आणि ओरिगॅनो। तिखट नको, जास्त तिखट नाही आहे बाबा। जरा परतून घेऊया। आता ह्याच्यामध्ये मी पिझ्झा पास्ता सॉस टाकते, दोन चमचे टाका। जसं तिखट तुम्हाला हवं तसे टाका। त्याच्यानंतर रेड चिली सॉस टाकायचा आहे एक चमचा। त्याच्यानंतर टोमॅटो सॉस दोन चमचे टाकायचं। आणि चांगलं परतायचं आहे आपल्याला। ह्याच्यामध्ये पण मीठ थोडं असतं त्याच्यामुळे आपल्याला मीठ आता टाकायचं, थोडं टाकलेलं आहे आपण। जरा परतून घ्यायचं चांगलं। ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं आणखी शिजवायचं आहे म्हणून थोडंसं पाणी टाकूया म्हणजे थोडं ते शिजेल। जास्त नाही टाकायचं आहे, थोडंच आहे। तर हे थोडंसं शिजू दे दोन मिनटासाठी। हे बघ कसं केलं आहे, हे असं करायचं हां। आणि आपल्याला चीज नंतर टाकायचं आहे हे शिजल्यावर। मीडियम गॅस ठेवा। तर हे आपलं सारण आता झालेलं आहे, हे थोडंसं ओलसरच ठेवा, एकदम सुकवू नका। तर मी आता गॅस बंद करते आहे म्हणजे ते थंड होईल एका बाजूला। आणि आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे। आता हे दोन वाटे गव्हाचं पीठ आहे ते आता आपल्याला मळून घ्यायचं आहे। मी घेते, त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकूया। आणि खुसखुशीत होण्यासाठी आपल्याला थोडंसं तेल मी गरम करून घेतलंय, जरासं घेतलंय, थंड घेतलं तरी चालेल। हे टाकायचं आहे तेलाचं मौन म्हणतात त्याला। गरम आहे, गरम थोडंच गरम आहे। तर आता हे जरा मिक्स करून घेऊया, बाकी काही टाकायचं नाही याच्यामध्ये। आणि घट्ट मळून घ्यायचं आहे, असं सगळं पिठाला लागलं पाहिजे बरोबर तेल, म्हणजे ते खुसखुशीतपणा त्याला येतो। आणि तेल नक्की टाका, नाही तर ते खुसखुशीत होणार नाही, नरम होतील, पुऱ्या होतील त्याच्या। आणि मग ते अदूला खायला द्यायला लागतील आम्हाला। अदू चहा बरोबर खाशील ना उद्या सकाळी, खाणार ना? हळदीचं दूध का रे? हे जरा चांगलं सोडून घ्या। तू कप नाही खाणार ना? अरे कप आहे तर कप नाही खाणार। हे सगळं तेल सगळं पिठाला व्यवस्थित लागलेलं आहे। तर आता मी हे असं घट्ट मळून घेते। थोडं थोडं पाणी घालून मला, एकदम डायरेक्ट पाणी घालू नका जास्त, नाही तर ते पातळ होईल। मळून घेते। इथे आमचा रोमिओ सुद्धा
पफ खायला आलेला आहे आणि बघतोय तो बसून पीठ आई कसं मळते ते बघतोय. तो बसला असता झोपतोय. सुखटपणा साधा पाहिजे. हे मी मळून घेते चांगलं. तर आता मी ह्याच्यामध्ये या सारणामध्ये थोडस चीज टाकते. हे आधी टाकलं ना ते गरम असल्यामुळे मग तुम्ही टाकलं नव्हतं. आता एक तुम्हाला पाहिजे तसे टाका. खाऊ शकतो? हो खाऊ शकतो. आधीही खाऊ शकतोस नंतरही खाऊ शकतो. आणि ह्याच्यामध्ये असणार ना फ्राय करणार तेव्हा जरा नरम. हे टाकून घ्या. तर आपण हे आता चीज टाकलेले आहे. आता हे जरा मिक्स करून घेते म्हणजे ते सगळीकडे लागेल. इथे मी पीठ मळून ठेवलं होतं गव्हाचं. एक 10 मिनिटं ठेवलं होतं. तर आपण आता ह्याच्या गोळ्या करूया म्हणजे आपल्याला ते करता येईल. मी बनवणार. हो अगदी तुला तुझं काम चालू झालेलं आहे आता. अर्धा तास. अर्ध्या तासाचं. चला गोळ्या करायला घ्या आणि ह्याच्यात ठेवा. अशा मीडियम साईजच्या गोळ्या. हे वेगवेगळ्या प्रकाराने आहे. मी तुम्हाला एक दोन प्रकार दाखवते. हे आपल्याला करायचंय ना ते स्टफ करायचंय ना ते कसं वेगवेगळ्या प्रकाराने करायचंय ते दाखवते मी तुम्हाला. आधी गोळ्या करून घेऊया दूधच्या. मोठ्या लहान तुम्हाला जसं मोठं हवं असेल तर मोठं करू शकता आणि लहान हवं असेल तर लहान पण करू शकता. तू असं कर ना. तर आता ह्या आपण लाकडून घेऊया थोड्या. तर मी हा गोळ्या करून घेतल्या. मी तुम्हाला दाखवते. आणि थोडं पातळ लाटा. एकदम जाड असे लाटू नका. हे लाटून घेतले मी. तर आपण याच्यामध्ये हे सारण भरूया. आपल्याला हवं तसं भरायचं. त्याच्यानंतर हे असं दोन्ही बाजूने करंजीसारखं केलं तरी चालेल. अशा पद्धतीचं एक असं एक डिझाईन तयार होईल. असं चमच्याने करायचं अशा पद्धतीचं. आता दुसरा एक प्रकार दाखवते. कारण हे साईडने थोडंसं तेलाचं मोहन असल्यामुळे साईडने जास्त गोल नसतं. असं फुटतं थोडंसं म्हणून ते आपल्याला कापावं लागतं. म्हणून अशा पद्धतीचं लाटून घ्यायचं. ही एक आधी पुरी लाटते आणि त्याच्यानंतर दुसरी दाखवते. मी करू? हा एक दाखवते मग नंतर तू बघून कर. कसं कसं ह्याच्यामध्ये जोर पडायला लागतो ना. हे भरूया. हे काय केलंय? हे असं भरायचं असत. हे तर माहिती आहे. माहिती आहे ना. कापलं काय ते. आता हे दुसरी हे आपण याच्यावर ठेवूया. म्हणजे दोन आणि हे थोडस साईडने असं कापायचं. म्हणजे फोल्ड नाही करायचं. फोल्ड नाही करायचं. ते फोल्ड केलंय. वेगळे वेगळे ते वेगळ्या प्रकारचे असं पण तुम्ही करू शकता. अरे चांगले असो. अशा पद्धतीचं एक असत. हे मस्त. दोन प्रकार होतात. आणखीन पण गोल वगैरे करू शकता. हे खाऊ शकतो. आता आपलं तेल तापलेलं आहे तर आपण याच्यामध्ये हे टाकूया. मी पण मारू. मी टाकते आता. हा आता तू पुऱ्या लाट.
मीडियम गैस वरच करा, एकदम मोठा ठेवू नका। खुशखुशीत अशा होतात त्या, व्यवस्थित भाजा। अजून पुऱ्या लाटून घ्या। अजून आमचा छान पुऱ्या लाटतो, लगेच फ्राय होत आहे। गव्हाचं पीठ असल्यामुळे ते लगेचच होणार आहे। बाय।